शिवसेना आणि भाजपमध्ये 50-50 फॉर्म्युलाबाबत कोणतीही चर्चा झालेली नव्हती असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणालेले आहेत. त्यांच्या या वक्तव्यावर शिवसेनेनं अक्षरशः हात जोडले. पाहूयात एक स्पेशल रिपोर्ट. राज्याचे मुख्यमंत्री सांगत असेल तर मी त्यांना प्रणाम करतो. आमच्याकडे शब्द नाहीत बोलायला. ही आहे शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांची मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्यावरची प्रतिक्रिया. राज्यात विधानसभा निवडणुकांनंतर सत्ता स्थापनेच्या चर्चा सुरू झाल्यात, पण पुन्हा एकदा शिवसेना आणि भाजप युतीमध्ये चांगलाच वाद रंगल्याचं पाहायला मिळत आहे. शिवसेनेकडून सत्तेत अर्धा वाटा मागितला जातो किंवा तसा मागितला जाऊ शकतो या भीतीपोटी भाजपनं यापूर्वी 50-50 कोणतीही चर्चा झाली नव्हती असा पवित्रा घेतलाय. मुख्यमंत्र्यांनी याबाबत एक वक्तव्य केल्यानंतर संजय राऊत यांनी त्यावर प्रतिक्रिया दिली आहे. विशेष म्हणजे त्यांची ही प्रतिक्रिया ज्या पद्धतीची आहे त्यावरून शिवसेनेचा संताप स्पष्ट पाहायला मिळतोय. पहा काय म्हणाले संजय राऊत. मुख्यमंत्री असं म्हणतात, सन्माननीय मुख्यमंत्री, की काय 50-50 50-50 अर्धे सत्तेचं वाटप पदाचं वाटप अशा प्रकारची कोणतीही चर्चा कोणताही फॉर्म्युला ठरला नव्हता. खरं म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी युती पुन्हा होण्याआधी अमित शाह साहेबच्या मातोश्रीवरती आले होते. ती चर्चा मुख्यमंत्र्यात उद्धव ठाकरे यांच्यात अमित शाह यांच्यात झाली. त्यानंतर हॉटेल ब्लू सीमध्ये जी पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेचं रेकॉर्डिंग संपूर्ण देशातल्या मीडियामध्ये आहे. त्यात स्वतः मुख्यमंत्री सांगतायत मीडियासमोर की सत्ता आणि पदांचं वाटप समसमान होईल असं आमचं ठरलं आहे. आता सत्ता आणि पदांचं वाटप समसमान याचा अर्थ काय हे जर कोणाला कळत नसेल तर आम्ही काय सांगणार. आणि आता आमचे मुख्यमंत्री सांगतात अशा प्रकारची 50-50 कोणती चर्चा ठरली नव्हती असं बोलणं झालं नव्हतं. असं राज्याचे मुख्यमंत्री सांगत असेल तर मी त्यांना प्रणाम करतो. आमच्याकडे शब्द नाहीत बोलायला. संजय राऊत यांनी हा संताप व्यक्त केल्यानंतर म्हटलंय की भाजपनं सर्व देशभरातील मीडियासमोर याबाबत घोषणा केली होती, त्याची अंमलबजावणी भाजपनं करावी, नसता असे मुख्यमंत्री राज्याला लखलाप, असं म्हणत राऊत त्यांना शुभेच्छा देऊनही मोकळे झाले. सत्यवादी आहोत आम्ही, खरं बोलतो काय झालंय ते, आणि जे ठरलंय त्याप्रमाणे अंमलबजावणी करा एवढंच आमचं म्हणणं आहे. पण असं काही ठरलंच नव्हतं असं म्हणणारे मुख्यमंत्री या महाराष्ट्राला लखलाप ठरवत माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत एवढंच मी सांगतो. मुख्यमंत्र्यांच्या अशा वक्तव्यांमुळं सत्ता स्थापनेबाबत चर्चा करण्यासाठी आयोजित केलेली युतीची पहिली बैठकही उद्धव ठाकरे यांनी रद्द करून टाकली. त्याच्यामुळे काय झालं की आज जी बैठक होती शिवसेना भारतीय जनता पक्षाची, दोन दोन नेते चर्चेला बसणार होते. आता मुख्यमंत्री म्हणतात कोणता फॉर्म्युला ठरला नव्हता, मग चर्चा काय करायची? चर्चेचं कारण काय? तुम्ही सगळं नाकारतात ज्या गोष्टी ठरल्या होत्या त्या. त्यामुळे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वतीनं आजची होणारी पहिली बैठक शिवसेना भाजप युतीची रद्द करण्यात आली. संजय राऊत यांनी दिलेल्या या 2 मिनिटांच्या प्रतिक्रियेमध्ये त्यांची मुख्यमंत्र्यांबाबत बोलण्याची एकूण शैली चिमटे पाहता शिवसेना या मुद्द्यावर कठोर भूमिका घेणार असं प्रथमदर्शनी तरी दिसतंय. विशेष म्हणजे शिवसेना ज्या पत्रकार परिषदेबाबत बोलत आहे त्याची क्लिपही शिवसेनेनं माध्यमांना पाठवल्याची चर्चा आहे. संजय राऊत यांनी देखील पत्रकारांना त्यांच्या मोबाईलवर ही क्लिप दाखवली, त्यामुळे शिवसेना भाजपमधला सत्ता संघर्षाचा हा दुसरा भाग चांगलाच रंगणार असं दिसतंय. ब्युरो रिपोर्ट, AM न्यूज.